नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवार शहर मारुती देवाली जात्रा म्हणल्यार रांगोळी जात्रा मोठ्या उमेदीन संपन्न जाली. कारवार शहराच्या मारुती गल्लीच्या श्री मारुती देवाली जात्रा मोठ्या संभ्रमात साजरी जाली. या जात्रेक कारवार तालुक्याचेच न्ही तर गोंय महाराष्ट्र राज्यांतल्यान खास या जात्रेक हजेरी लायतात. कारवार शहराची ही श्री मारुती देवाली जात्रा रांगोळी जात्रा म्हणून खूप नाव रुपाक येयला. या जात्रेचे खास वैशिष्ट्य म्हणल्यार रांगोळी प्रदर्शन खास दवरली उरता. या वर्साक सुद्धा विविध विषयाचे आधार घेऊन खास रांगोळी प्रदर्शन केल्ले दृश्टी पडताले. अयोध्याचे राम मंदिर, योगी आदित्यनाथ, सिनेनट असे वेगवेगळ्या रांगोळी दृश्यान भक्ताले मन आकर्षित केले म्हणून हरकत ना. अशा पद्धतीन कारवार शहराची ही मारुती देवाची जात्रा वर्षाक खूप उमेदीन मोठ्या संभ्रमात साजरी जाता. हे विशेष. पाऊस पडता. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. सरकारी जमनीत अनधिकृत सागवडी सक्रमीकरण करचे बद्दल
आमदार शिवराम हेंबारान घेतली खास बैठक. मुंडगोड. कारवार जिल्ह्याच्या मुंडगोड तालुक्याच्या शहरात तहसीलदार कार्यालयाच्या सभांगणात बगर हुकूम सागवळी सक्रिमीकरण समिती वतीन मान्य आमदार शिवराम हेब्बार हेमी खास सभा घेऊन मुंडगोड तालुक्यात सरकारी जमनीत आशिल्ले अनधिकृत सागवळी केल्ले सक्रम करचे बद्दल चर्चा करून नमुने 57 मार्फत सुमार 50 अर्जीदाराक जमीन मंजूर करचे बद्दल चर्चा करून सरकार दरबारी पुढली योग्य क्रम घेवचे बद्दल शिफारस केला असे प्रसार माध्यमांक कळयला. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.